तर सर्वांचा भन्नाट रेसिपी या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत मस्तपैकी राशनच्या गव्हापासून चपाती. एकदम मऊ लुसलुशीत चपाती अशी आपण करणार आहोत. अजिबात भारी गहू घ्यायची गरज नाहीये. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी इथं पातेलं घेतलंय आणि आता त्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेते. जेवढं पाणी आपल्याला पीठ मळायला लागणार आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथं मी 1 तांब्या पाणी घेतलेलं आहे आणि पाणी घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी तेल टाकणार आहे. 1 ते 2 पळी मी तेल टाकणार आहे. तर हीच आपल्या रेसिपीची बेस्ट टिप आहे. त्याच्यामुळेच आपली चपाती एकदम मऊ लुसलुशीत अशी होणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथं पातेल्यामध्ये 2 पळी तेल टाकून घेणार आहे. तर तेल टाकल्यानंतर आपल्याला हे पातेलं गॅसवरती ठेवून छान असं कोमट करून घ्यायचंय. पाणी आपल्याला उकळून घ्यायचं नाहीये, फक्त कोमट करून घ्यायचंय. तर इथं आपलं पाणी छान असं कोमट झालंय, तर मी इथं गॅस बंद करून घेते आणि मी इथं पीठ घेतलंय. तर इथं 5-6 चपात्याचं मी हे पीठ घेतलेलं आहे. 2 वाटी असं पीठ घेतलंय. तर ते पिठामध्ये आपल्याला आता पाणी टाकून ते छान असं पीठ मळून घ्यायचंय. तर त्याच्या आधी मी इथे चवीनुसार मीठ टाकून घेते आणि मीठ टाकल्यानंतर ते छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तर छान असं मिक्स झाल्यानंतर इथं मध्ये असा थोडासा खड्डा करून त्याच्यामध्ये आपण जे कोमट केलेलं पाणी आहे ते पाणी मिक्स करून छान असं आपल्याला चपातीचं पीठ मळून घ्यायचंय. तर पाणी आपल्याला जास्त गरम करायचं नाहीये. गरम केल्यामुळे तुम्हाला चपातीचं पीठ मळता येणार नाही, म्हणून कोमटच पीठ आपल्याला मळायचं आहे. सॉरी, कोमटच पाणी करून आपल्याला ते पीठ मळायचं आहे. तर छान असं पीठ मी सगळं मिक्स करून घेते. तर बघू शकता छान असं मी पीठ मळून घेतलं आहे. पीठ जास्त कडक मळायचं नाहीये. एकदम सॉफ्ट आणि मऊ असं पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. तर हे पीठ मी 10 ते 15 मिनिटासाठी असंच झाकून ठेवते, जेणेकरून ते छान असं मुरेल. म्हणून आता हे असं 10 ते 15 मिनिटं ठेवून द्यायचंय. तर एक 15 मिनिटानंतर ना आपलं पीठ छान असं मुरलेलं आहे. तर आता आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर मी व्हिडिओत ज्या पद्धतीने चपाती लाटत आहे त्याच पद्धतीने छान अशी चपाती लाटायची, जेणेकरून आपल्या चपातीला छान असे 3 पदर सुटतात आणि चपाती सॉफ्ट अशी होते आणि 2 दिवस इझी आपली चपाती छान अशी सॉफ्ट राहते. जसं मी व्हिडिओत दाखवते त्याच पद्धतीने तुम्ही चपाती करून घ्यायची आहे.